नमस्कार, सुग्रणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर आज आपण चना किंवा हरभऱ्यापासून घरी फुटाणे कसे बनवायचे ते पाहणार आहोत। फुटाणे खाणे शरीरासाठी खूप चांगलं असतं। यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्त शुद्ध होते आणि आजारपणात तोंडाला चव येते। तर असे बहुगुणी फुटाणे घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत। तर हे फुटाणे जर तुम्ही 50 ग्रॅम रोज खाल्ले तर शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आपण आजारी पडत नाही। आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे तुम्हाला माझी प्रत्येक रेसिपी पाहता येईल। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। त्यासाठी मी हरभरे घेतलेत, हे स्वच्छ करून घेतलेले आहेत। तर आता हे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने हाताने चोळून घ्यायचे आहेत आणि हे हरभरे आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे यामधलं पाणी जे आहे ते पूर्ण निघून जाईल। तर तोपर्यंत मी गॅसवर कढई ठेवली आणि त्यामध्ये मीठ टाकायचे, कारण आपण जे फुटाणे बनवणार आहोत ते मिठामध्ये बनवणार आहोत। तर त्यासाठी मी पाव किलो मीठ कढईमध्ये टाकलेलं आहे आणि गॅस चालू केलेला आहे। तर आता फुटाण्यासाठी हरभरे बनवून घेऊयात। तर ह्या हरभऱ्याला आता आपण मीठ आणि हळद लावून घ्यायची। तर एवढ्या हरभऱ्यासाठी मी 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ टाकत आहे। हे छान असं मिक्स करून घ्यायचे, सर्व हरभऱ्यांना लागेल अशा पद्धतीने व्यवस्थित लावून घ्यायचे। तर मीठ छान असं गरम झाले 10 मिनिटं। तर आता यामध्ये थोडे थोडे हरभरे टाकायचे अशा पद्धतीने आणि हलवत राहायचे। जेवढं आपण जास्त फास्ट हलवू तेवढेच आपले छान असे फुटाणे फुटले जातात। पहिले 2 घाणे व्यवस्थित होत नाहीत, परंतु छान असं मीठ तापलं की आपले छान असे फुटाणे होतात। तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने व्हायला सुरुवात होते। मीठ चांगलं तापलेलं असेल तर आपले फुटाणे एकदम छान होतात। तर तुम्ही बघू शकता मीठ छान तापलं होतं। पहिल्या वेळेस जास्त फुटत नाहीत, कारण तापमान आपल्याला कमी जास्त आहे का नाही ते पाहावं लागतं। फुल गॅस ठेवायचा आहे, छान असं मीठ तापून द्यायचं आहे आणि झाऱ्याच्या साह्याने असं काढून घ्यायचे। तर दुसऱ्या वेळेस आपण यामध्ये हरभरे टाकून घेऊयात। जितका आपण जास्त फास्ट हलवू तितकं छान असे आपल्या हरभरे फुटले जातात। थोडासा वेळ लागतो। मीठ छान असं तापलेलं असेल तर आपले फुटाणे खूप छान होतात। तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हळूहळू फुटाणे तयार व्हायला सुरुवात झाली आहे। लहान हरभरे असतील तर ते फुटत नाहीत, त्यामुळे घेतानाच आपण चांगले मोठे मोठे हरभरे घ्यायचे आहेत फुटाण्यासाठी आणि ते स्वच्छ करून घेतले होते मी। तर अशा पद्धतीने झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि यामधलं सगळं मीठ असं काढायचे। तुम्ही बघू शकता एकदम विकतच्या सारखे आपले घरी फुटाणे तयार होतात, कारण घरामध्ये जर आपले हरभरे असतील तर आपण झटपट असे फुटाणे बनवू शकतो। तुम्ही जेव्हा मटन किंवा मासे, बोंबील असे वेगवेगळे नॉनव्हेजचे पदार्थ बनवतात तर त्यामध्ये फुटाण्याचं पीठ टाकलं तर तो पदार्थ खूप चवदार होतो। तर मी असंच घरी फुटाणे बनवते आणि एकदाच बनवून ठेवते, मग ते फुटाण्याचं पीठ आपल्याला वापरता येतं नॉनव्हेजमध्ये। तर तुम्ही बघू शकता एकदम छान असे झटपट आपले फुटाणे तयार व्हायला सुरुवात झाली आहे। काढून घ्यायचे ते। वेळ लागतो, परंतु खूप खमंग असे फुटाणे घरी तयार होतात। जितका आपण जास्त पटपट याला मिक्स करू तेवढे फुटाणे छान असे उमलतात। तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा आता जास्त उमलायला सुरुवात झाली आहे। तर अशाच पद्धतीने छान असे फुटाणे बनवून घेऊयात। चवीला खमंग लागतात आणि तोंडाला चव पण येते। थोडे थोडे टाकायचे ते, कारण पाव किलो मीठ आहे, या मिठामध्ये छान असे भाजले जातील एवढे टाकायचे आहेत। तर अशा पद्धतीने आपण घरीच फुटाणे बनवू शकतो, बाहेरून बनवून आणायची काही गरज नाही। जर तुमच्याकडे मीठ, हरभरे, हळद आणि
एवढ्या थोड्या वस्तू असतील तर छान असे फुटाणे तुम्ही घरी बनवू शकता। अशा पद्धतीनं झटपट होतात। मी एकदाच बनवून ठेवते आणि हे मीठ तुम्ही नंतर वापरू शकता। थंड झाल्यानंतर तुम्ही हे परत वापरण्यासाठी साठवून ठेवू शकता। लगेच टाकून देण्याची काही गरज नाही। हेच मीठ तुम्ही नंतर फुटाणे करण्यासाठी किंवा केक प्रीहीट करताना खाली वापरू शकता। हे मीठ फक्त चाळून ठेवायचे, म्हणजे यातली जी घाण आहे ती बाजूला काढायची आणि मीठ थंड झाल्यानंतर साठवून ठेवायचे। तर तुम्ही बघू शकता झटपट झटपट मी असे भरपूर फुटाणे बनवून घेतलेले आहेत। तर गुणधर्म खूप चांगले आहेत या फुटाण्याचे, तोंडाला चव येते। आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। तर अशा पद्धतीने आपण झटपट झटपट फुटाणे बनवून घेऊयात। बाहेरून बनवून आणायची काही गरज नाही। तुम्ही घरच्या घरी खूप छान असे मार्केटप्रमाणे फुटाणे घरी बनवू शकता। तर यासाठी मी लोखंडी कढई वापरलेली आहे। तुम्ही घरातील ॲल्युमिनियमची कढई वापरली तरी सुद्धा चालेल। त्यामध्येही अशा पद्धतीने फुटाणे तुम्ही बनवू शकता। एकदम छान खमंग असे आपल्या फुटाणे तयार आहेत। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। परत भेटूयात एका नव्या व्हिडिओ सोबत। तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत रहा।